मंडळी नमस्कार. जर्नी बियॉन्ड 56च्या आणखी एका पुस्तक प्रवासामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. एक प्रश्न विचारतो. आज सकाळपासून आत्तापर्यंत तुम्ही खरंच इथे होतात का? चहा घेताना मन चहात होतं की उद्याच्या मीटिंगमध्ये? गाडी चालवताना रस्त्यावर होतं की कालच्या भांडणामध्ये? जेवताना ताटात होतं की मोबाईलच्या स्क्रीनमध्ये? खरं सांगायचं ना, तर बहुतेक वेळेला आपलं शरीर एका जागी असतं आणि मन मात्र भलतीकडेच भटकत असतं. ना भूतकाळ बदलता येतो, ना भविष्य अजून आलेलं असतं. आणि तरीही आपण आयुष्यातल्या जवळपास प्रत्येक क्षण याच दोन ठिकाणी घालवतो. आणि जो एकमेव क्षण खरंच आपल्या हातामध्ये आहे ना, तो आपण जगतच नाही. याच एका प्रश्नाभोवती फिरणारं हे नवं पुस्तक आहे, एकार्ट टोलेचं द पॉवर ऑफ नाऊ. आपण सगळेच आयुष्य जगत असतो, पण एक प्रश्न कधी स्वतःला विचारलाय का? आपण खरंच वर्तमानात जगतोय का? आपण सकाळी उठतो, चहा पितो, कामाला जातो, लोकांना भेटतो, प्रवास करतो, कुटुंबासोबत वेळ घालवतो, पण मन मात्र सतत कुठेतरी दुसरीकडेच असतं. कधी भूतकाळात, तेव्हा मी असं का केलं, त्याने माझ्याशी असं का केलं, जर तेव्हा निर्णय घेतला असता तर, आणि कधीतरी भविष्यामध्ये असतं, उद्या काय होईल, पुढे काय होणार आहे, माझं काय होईल. आणि मग एक दिवस लक्षात येतं, आपण आयुष्य जगत होतो की आयुष्याबद्दल फक्त सतत विचारच करत होतो. एकार्ट टोले याच्या द पॉवर ऑफ नाऊ या पुस्तकाने मला हाच प्रश्न विचारायला भाग पाडलं. आणि गंमत म्हणजे या पुस्तकाची सुरुवात एका मोठ्या तत्वज्ञानातून होत नाही बरं का. ती सुरू होते एका माणसाच्या अत्यंत कठीण अशा अवस्थेमधनं. एकार्ट टोले तेव्हा तरुण होते, पण त्यांच्या मनात सतत एक संघर्ष चालू असायचा. नकारात्मक विचार, भीती, अस्वस्थता, अर्थहीन वाटणारं आयुष्य, मनात सतत काही ना काही सुरू असायचं. आणि एक दिवस त्यांच्या मनात एक वाक्य आलं, आय कॅनॉट लिव्ह विथ मायसेल्फ एनिमोर. मी स्वतःसोबत आता जगू शकत नाही. हे वाक्य आपण सहज ऐकलं तर त्याचा अर्थ साधा वाटतो, पण टोलेच्या लक्षात काहीतरी वेगळं आलं. ते स्वतःला विचारू लागले, जर मी स्वतःसोबत जगू शकत नाही तर हा मी कोण आहे? आणि ज्याच्यासोबत मी जगू शकत नाही तो मी कोण आहे? त्या क्षणी त्यांच्या आयुष्यात एक खोल अंतर्गत बदल झाला. त्यांनी आपल्या विचारांकडे बाहेरनं पाहायला सुरुवात केली. विचार येत होते, पण ते त्या विचारांमध्ये पूर्णपणे वाहून जात नव्हते. आणि इथूनच द पॉवर ऑफ नाऊ ची मुख्य कल्पना समोर येते. तुम्ही तुमचे विचार नाही, तुमच्या मनात विचार येतात, पण तुम्ही त्या विचारांचं निरीक्षण करू शकता. आणि जर तुम्ही विचारांकडे पाहू शकत असाल तर विचार आणि तुम्ही एकच कसे असाल? आपलं मन आपल्याला कुठे घेऊन जातं? आपण एक छोटासा प्रयोग करूया. आत्ता पुढची 10 सेकंद काहीही विचार करू नका. असं मी जर सांगितलं तर कठीण आहे ना? कारण मनाला शांत बसायची सवय नसते. ते सतत काहीतरी सांगत असतं. हे करायचंय, त्याला फोन करायचाय, काल असं झालं, उद्या तिकडे जायचंय, पैशाचं काय करू,
मुलांचं काय, आरोग्याचं काय, लोक काय म्हणतील. मनाला सतत काहीतरी हवं असतं आणि आपण त्या आवाजाला आपला स्वतःचा आवाज समजतो. टोले म्हणतात, आपण आपल्या मनाशी इतके ओळखले जातो की मनातला प्रत्येक विचार आपल्याला सत्य वाटू लागतो. पण विचार म्हणजे सत्य असायलाच हवं असं नाही. विचार हा फक्त विचार आहे. आपल्या आयुष्यात 2 गोष्टी सतत चालू असतात. भूतकाळ आणि भविष्य. भूतकाळ बदलता येत नाही आणि भविष्य अजून आलेलं नाही. आणि तरीही आपलं बहुतांश मानसिक आयुष्य ह्या दोन्ही ठिकाणीच चाललेलं असतं. कुणीतरी आपल्याला 10 वर्षापूर्वी दुखावलंय. घटना संपली आहे. पण आपण ती 10 वर्ष मनात घेऊन फिरतोय. म्हणजे त्या व्यक्तीनं आपल्याला एकदाच दुखावलं. पण आपण ती घटना पुन्हा पुन्हा आठवून स्वतःला 100 वेळा दुखावतो. याउलट भविष्याबद्दलची चिंता. अजून काही झालेलं नाहीये. पण मन आधीच त्याची 10 संभाव्य संकटं तयार करतं. आणि आपण त्या संकटांचा अनुभव प्रत्यक्ष घडण्याआधीच घेतो. म्हणून टोले एक साधा प्रश्न विचारतात. आत्ता, या क्षणी खरंच समस्या काय काय आहे? कदाचित आत्ता ह्या क्षणी आपण सुरक्षित आहोत. पण मन आपल्याला उद्याच्या समस्येमध्ये घेऊन गेलेलं आहे. आणि इथेच नाव म्हणजे फक्त घड्याळावरची वर्तमान वेळ नाहीये. तर नाव म्हणजे या क्षणी जे काही घडत आहे त्याच्याशी पूर्णपणे उपस्थित असणं. तुम्ही चहा पीत असाल तर चहा प्या. त्याची चव जाणवा. तुम्ही चालत असाल तर चालण्याची जाणीव घ्या. तुम्ही एखाद्या माणसाशी समजा बोलत असाल तर मोबाईलमध्ये किंवा मनामध्ये कुठेतरी दुसरीकडेच नसून त्या व्यक्तीसोबत खरोखरच उपस्थित राहा. आपण हे किती कमी करतो. समोरचा माणूस बोलत असतो आणि आपण त्याचं उत्तर काय द्यायचं याचा विचार करत असतो. कोणी आपल्याशी बोलत असतो आणि आपण मोबाईल पाहत असतो. आपण जेवतो पण मन मात्र दुसरीकडे असतं. आपण प्रवास करतो पण डेस्टिनेशन गाठण्याच्या घाईमध्ये प्रवासाचा अनुभवच घेत नाही. कदाचित आयुष्यही असंच होतं. आपण सतत पुढच्या क्षणाची वाट पाहत राहतो आणि तो क्षण आला की पुन्हा पुढच्या क्षणाची, आणि अशा प्रकारे संपूर्ण आयुष्य निघून जातं. आपल्या आत काही जुन्या भावनिक जखमा असतात. अपमान, नकार, एकटेपणा, राग, हरवलेली माणसं, अपूर्ण असे नातेसंबंध. या सगळ्या भावना मनामध्ये साठत जातात. आणि कधी एखादी छोटीशी घटना घडते आणि अचानक आपली प्रतिक्रिया खूप मोठी अशी होते. कारण आपण फक्त त्या क्षणाला प्रतिक्रिया देत नसतो, तर आपल्यात साठलेल्या जुन्या वेदनाही त्या सहभागी झालेल्या असतात. आणि म्हणून कधीकधी स्वतःला विचारायला हवं, मला आत्ता खरंच एवढा राग आलाय का? की माझ्या जुन्या वेदनेने आत्ताच्या घटनेला पकडलंय? फरक छोटा वाटतो, पण तो खूप मोठा आहे. पुढे टोलेने एक्सेप्टन्सवर म्हणजे स्वीकारावरती लिहिलंय. स्वीकार याचा अर्थ असा नाही की आयुष्यात जे काही चुकीचं होतं ते गप्प बसून स्वीकारायचंय. तसं नाही आहे. स्वीकार म्हणजे या क्षणी जे घडत आहे ते आधी मान्य करूया. कारण आपण अनेकदा वास्तवाशीच भांडत असतो. पाऊस पडतोय. पाऊस पडायला नको होता. ट्रॅफिक जाम आहे. इतकं ट्रॅफिक का? एखाद्याने आपल्याशी चुकीचं वागलं. असं का केलं? आपण परिस्थिती बदलण्याआधी
तिच्याशी मानसिक युद्ध सुरू करतो. पण घटना घडून गेलेली असते. मग पहिलं पाऊल असं असू शकतं, की हो, हे आत्ता असंच आहे आणि त्यानंतर आता मी काय करू शकतो हा प्रश्न. आपल्याला वाटतं जेव्हा माझ्या आयुष्यात सगळं व्यवस्थित होईल तेव्हा मी आनंदी होईन. म्हणजे पैसे आले की, मुलं स्थिर स्थावर झाली की, माझं घर झालं की, नोकरी बदलली की, किंवा निवृत्ती झाली की मी हे अमुक-अमुक करेन. आरोग्य सुधारलं की मी असं-असं करेन. प्रवास झाला की. पण प्रत्येक टप्प्यावर मन म्हणत राहतं, की आता पुढचं. आणि मग एक दिवस आपण मागे वळून पाहतो आणि लक्षात येतं, अरे ज्या आयुष्याची आपण कधी वाट पाहत होतो, ते आयुष्य प्रत्यक्षात जगून सुद्धा गेलो. वय वाढल्यानंतर या पुस्तकाचा अर्थ आपल्याला समजायला लागतो. हे पुस्तक तरुण वयात वाचणं एक अनुभव आहे. पण आयुष्याचा बराच प्रवास झाल्यानंतर वाचणं एक वेगळा अनुभव आहे. कारण एका विशिष्ट वयानंतर आपण जाणतो, काही गोष्टी परत मिळणार नाहीयेत. काही माणसं परत येणार नाहीयेत. काही संधी निघून गेलेल्या आहेत. काही चुका आता बदलता येणार नाहीयेत. आणि भविष्याबद्दलही पूर्वीसारखी खात्री नसते. मग प्रश्न बदलतो. मला अजून काय मिळवायचं आहे? याऐवजी माझ्याकडे जे आहे ते मी किती जाणीवपूर्वक जगतोय? हा प्रश्न महत्वाचा होतो. कदाचित म्हणूनच द पॉवर ऑफ नाव मला आत्ता या छोट्याशा शब्दाकडे नव्याने पाहायला लावतो. पुढच्या वेळी तुम्ही एकटे बसलेले असाल, मोबाईल बाजूला ठेवा. काही मिनिटं शांत बसा, पॉज घ्या. विचार थांबवण्याचा प्रयत्न करू नका. फक्त विचार येताना बघा. एक विचार आला, जाऊ द्या. दुसरा आला, तोही जाऊ द्या. मन भूतकाळात गेलं, लक्षात आलं की पुन्हा वर्तमानात या. आवाज ऐका, श्वास जाणवा, शरीराची जाणीव ठेवा. तुमच्या आसपास काय आहे ते पहा आणि काही क्षणांसाठी काहीही बदलण्याची गरज नाहीये. काहीही सिद्ध करण्याची गरज नाहीये. फक्त असण्याचा आपण सगळ्यांनी अनुभव घेऊया. कदाचित आयुष्याची सर्वात मोठी गंमत अशी आहे की आपण आयुष्यभर आनंद शोधत राहतो. पण आनंदाचा क्षण आला की आपण त्याचा फोटो काढतो. तो सोशल मीडियावर टाकतो. त्यावर लोकांची प्रतिक्रिया पाहतो आणि तो क्षण संपतो. आपण प्रवासाला जातो, पण पुढचा प्रवास कुठे करायचा याचा विचार करत राहतो. आपण एखाद्या सुंदर सूर्यासमोर उभे राहतो, पण मनात उद्याच्या कामांची यादी येते. आणि कदाचित म्हणूनच एका टोले आपल्याला काही फार मोठं करायला सांगत नाही. तो म्हणतो, थांबा, क्षणभर थांबा आणि पहा. तुमच्या आयुष्यात आत्ता काय आहे, या क्षणाला काय आहे. कारण भूतकाळ आता फक्त आठवण आहे. भविष्य ही एक कल्पना आहे अजून. आणि तुमच्याकडे खरंच काय आहे तर तो आत्ताचा हा क्षण. दिस इज ऑल यू एव्हर हॅव. म्हणून कदाचित आयुष्य बदलण्याची सुरुवात ही मोठ्या निर्णयाने होत नाही. ती एका छोट्याशा जाणीवेने होते. मी आत्ता आहे, इथे आहे. आणि कदाचित हेच द पॉवर ऑफ नाऊ आपल्याला सांगत राहतं. आपण आयुष्य जगण्यासाठी जन्माला आलो आहोत. आयुष्याबद्दल सतत विचार करण्यासाठी नाही. म्हणून उद्याची चिंता थोडी बाजूला ठेवूया. कालची गोष्ट थोडी सोडून देऊया. आणि आज या क्षणी जे काही आपल्या हातात आहे ते थोडं अधिक जाणीवपूर्वक जगूया. कारण शेवटी आयुष्य कधीच नंतर घडत नाही. ते नेहमी आत्ता घडत असतं.
द पॉवर ऑफ नाव, एकार्ट टोले. शेवटी म्हणतो की आपण वर्तमानात जगायला शिकलो तर कदाचित आयुष्य बदलण्याची आपल्याला गरजच नाही लागणार. खूप छान विचार या पुस्तकाने मला दिला. मंडळी, तुम्हाला हे पुस्तक कसं वाटलं? तुम्ही वाचलं होतं का? वाचलं असेल तर तुमचा अनुभव सांगा आणि तुमचे कॉमेंट्स वाचायला मी नेहमीच उत्सुक असतो. हे पुस्तक इथेच थांबवतो. भेटूया लवकरच पुढच्या प्रवासामध्ये. धन्यवाद.